सो लास्ट लेक्चरला आपण क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्समिशन लाईन पॉइंट स्टार्ट केला होता. सो अकॉर्डिंग टू द installation or construction, the transmission line are classified into mainly two types. First one is a first one is a overhead transmission line, and say next one is a underground transmission system. ठीक आहे. सो comparison between overhead and underground transmission system आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण स्टार्ट केला होता, क्लासिफिकेशन ऑफ ट्रान्समिशन लाईन अकॉर्डिंग टू द लेंथ ऑफ ट्रान्समिशन लाईन. सो according to the length of transmission line are classified mainly three types. First one is a short transmission line, next one is a medium transmission line, and third one is a long transmission line. So what is the length in case of short transmission line? Anyone? Short transmission line मध्ये लेंथ किती असते सांगेल कोणी? किती किलोमीटर पर्यंत जर लाईन असेल तर आपण तिला शॉर्ट ट्रान्समिशन लाईन म्हणतो. ईश्वर 60 किती? 60 किलोमीटर. ओके. And in case of medium transmission line, anyone? Okay, 60 to 150, right? So in case of short transmission line, the length of transmission line is below 60 kilometer and the voltage range is below 20 kV. Okay, 20 kV पेक्षा कमी आणि जर लेंथ जर सांगायची झाली तर 60 किलोमीटर पेक्षा कमी. असं जर स्पेसिफिकेशन जर असतील तर आपण त्याला म्हणतो शॉर्ट ट्रान्समिशन लाईन, राईट? देन medium transmission line. In case of medium transmission line, the length of transmission line is 60 to 150 kilometer, in between 60 to 150 kilometer, and the voltage range is 20 to 100 kV. Okay, so this is the medium transmission line. And last one is a long transmission line. The length is more than 150 kilometer. Okay, so length is more than 150 kilometer and the voltage range is more than 100 kV. Okay, 150 किलोमीटर पेक्षा जास्त लेंथ आणि 100 kV पेक्षा जास्त व्होल्टेज रेंज, त्याला आपण म्हणतो लॉंग ट्रान्समिशन लाईन. ठीक आहे. सो अकॉर्डिंग टू द लेंथ ऑफ ट्रान्समिशन लाईन क्लासिफाय इनटू थ्री टाइप्स: शॉर्ट, मीडियम ट्रान्समिशन लाईन अँड लॉंग ट्रान्समिशन लाईन. त्यानंतर आपण नेक्स्ट पार्ट आता स्टार्ट करत होतो. अकॉर्डिंग टू द नेचर ऑफ सप्लाय, the transmission line classified into mainly two types. First one is a AC transmission line and another one is a DC transmission line. So the electric power can be transmitted either means of AC or DC system. Each system has its own merits and demerits. It is desirable to discuss the advantages and disadvantages of the two methods to make comparison of AC and DC ट्रान्समिशन सिस्टीम. ज्यावेळेस आपण हे जे युनिट स्टार्ट केलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला AC ट्रान्समिशन आणि DC ट्रान्समिशनचं इंट्रोडक्शन केलं होतं. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण जनरेशन करतो, पॉवर जनरेट करतो, सो जनरेट केलेली पॉवर ही इन द फॉर्म ऑफ AC सप्लाय असते आणि ती AC सप्लाय जी पॉवर आहे ती आपण रिसिविंग एंड पर्यंत by means of transmission and distribution grid आपण ती पॉवर फ्रॉम जनरेटिंग स्टेशन टू कंझ्युमर एंड आपण ट्रान्समिट अँड डिस्ट्रीब्यूट करत असतो बाय युजिंग HVDC, हाय व्होल्टेज AC, as well as हाय व्होल्टेज DC. ज्यावेळेस आपण हाय व्होल्टेज AC आणि हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन ज्यावेळेस आपण करत असतो तर कंपॅरिझन जर आपण बघितलं तर हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन मध्ये हे बघा इथे HVDC ट्रान्समिशन सिस्टीमची एक सिंगल लाईन डायग्राम तुमच्या स्क्रीनवरती दिसते. ओके, सो व्हॉट इज अ कंपॅरिझन बिटवीन HVDC अँड HVAC ट्रान्समिशन सिस्टीम. सो हे सिंगल लाईन डायग्राम तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला HVAC आणि HVDC ट्रान्समिशन सिस्टीम मध्ये मेनली काय काय कंपॅरेटिव्ह पॉइंट आहे ते तुमचे क्लिअर होतील. बघा या सिंगल लाईन डायग्राम मध्ये पहिल्यांदा काय काय कंपोनेंट्स आहेत ते तुम्हाला मी एक्सप्लेन करतो.
First one is a generator. Here is a generator. Then this is a step up transformer. Then next one is a rectifier. Okay. Then next one is a inverter. This is at a receiving end substation, located at a receiving end substation. Then another one is a step down transformer, and this is a three-phase consumer, okay, or load center. So सिंगल लाईन डायग्राम ऑफ HVDC सिस्टीम. जनरेटर, हे बघा जनरेटर इथे तुमचं 11 kV जनरेशन झालं. त्यानंतर बाय युझिंग स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आपण 11 kV ला स्टेप अप केलं. ओके. त्यानंतर आता हा जो 11 kV आहे हा AC जनरेशन आहे, त्याला आपण स्टेप अप केला. त्यानंतर आता येतो तुमचा इथे रेक्टिफायर. हा काय तुमचा रेक्टिफायर. आता आपल्याला सिस्टीम कोणती यूज करायची, हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन सिस्टीम. सो बाय युझिंग रेक्टिफायर we have to convert that AC supply into DC, right? By using rectifier we have to convert the AC three-phase AC supply into DC by using rectifier at the sending end substation. Means हा जो काही रेक्टिफायर आहे हा लोकेट केलेला असतो आपण जनरेटिंग स्टेशनच्या लोकेशनला, आणि तिथे आपण हा जो काही थ्री-फेज AC सप्लाय आहे तो आपण बाय युझिंग रेक्टिफायर काय करतोय, DC मध्ये कन्वर्ट करतोय बाय युझिंग रेक्टिफायर. ओके. हा आता DC सप्लाय जे आउटपुट आहे ते बाय युझिंग हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन ग्रिड थ्रू आपण ते देतोय डिस्ट्रीब्युशन सबस्टेशन पर्यंत. इथे येतो तुमचं इन्व्हर्टर. हा इन्व्हर्टर काय करतो, अगेन हा जो काही DC सप्लाय आपला आलेला आहे तो इन्व्हर्टर करतो DC इंटू AC, थ्री-फेज AC, DC इंटू थ्री-फेज AC at the end of receiving end of substation. Okay. Then this is another transformer number 2, T2. It step down the voltage into desirable voltage by using step down transformer. इन्व्हर्टर काय करतो, हा जो काही DC आलेला आहे बाय युझिंग हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन थ्रू तो आपण अगेन इन्व्हर्टर थ्रू AC मध्ये कन्वर्ट करतो, आणि हा स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर थ्रू आपण तो स्टेप डाऊन करतो आणि देतो तुमच्या कंझ्युमर एंडला. ओके. आता मला सांगा, रेक्टिफायर आणि इन्व्हर्टर या दोघांच्या मध्ये आपण ट्रान्सफॉर्मर यूज केलेला नाही. रेक्टिफायर आणि इन्व्हर्टर या दोघांच्या मध्ये आपण ट्रान्सफॉर्मर यूज केलेला नाही. त्याचं रिझन काय, काय यूज केलेलं नाही? एनीवन सांगाल कोणी काय यूज केलेलं नाही? इथे आपण रेक्टिफायरच्या आधी एक ट्रान्सफॉर्मर यूज केलाय स्टेप अप ट्रान्सफॉर्मर, आणि इकडे इन्व्हर्टरच्या नंतर आपण ट्रान्सफॉर्मर यूज केलाय स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. मग आपण इथे स्टेप अप आणि स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये काय यूज नाही केलं? एक हिंट देतो, रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये ही जी ग्रीड आहे हाय व्होल्टेज ट्रान्समिशन सिस्टम, हा तुमची ही DC ग्रीड आहे. हा इथे सप्लाय कोणता आहे, DC सप्लाय. या दोन्ही ब्लॉकच्या मध्ये रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये कोणता सप्लाय, तुमचा DC सप्लाय. आणि मी तुम्हाला क्वेश्चन असा विचारलाय काय, रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये आपण कुठेही ट्रान्सफॉर्मर यूज केलेला नाही. स्टेप अप म्हणा किंवा स्टेप डाऊन, कुठलाही ट्रान्सफॉर्मर आपण रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये यूज केलेला नाही. त्याचं रिझन काय? सांगेल कोणी? जे तुम्हाला माहिती असेल, जर तुमच्या मनात जो अंदाज असेल तो सांगायचा. हा जेजुरे, श्रेया जेजुरे. सर. हा कोण बोलते, बोल. सर अक्षता बोलते मी. हो बोल. सर बिकॉज ट्रान्सफॉर्मर सप्लायज AC voltage. ट्रान्सफॉर्मर सप्लायज AC voltage. ओके बर. अजून आयुष, ईश्वर, उज्ज्वल, रुपाली, श्रीकृष्ण, सांगा का नाही यूज केलेला आपण? काहीतरी रिझन असेल ना. ज्या पद्धतीने आपण HVAC सिस्टीम मध्ये
स्टेप अप आणि स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आपण प्रायमरी स्टेजला, सेकंडरी स्टेजला, परत डिस्ट्रीब्युशनला, प्रायमरीला, सेकंडरीला आपण त्या ठिकाणी स्टेप अप स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर यूज करतो. मग इथे काय यूज नाही केला आपण रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये? येत आहे कोणाला? आदित्य कापसे, कापसे क्वेश्चन विचारून तर ऍटलीस्ट माईक अनम्यूट तरी करा, जरी माहित नसेल तर, म्हणजे तुम्ही प्रेझेंट आहे मला समजेल. अदरवाईज फक्त कुठेतरी तुम्ही लिंक कनेक्ट करून दिलेली आहे आणि मोबाईल साईडला कुठेतरी ठेवून दिलेलं आहे. नाव घेतल्यानंतर ऍटलीस्ट माईक अनम्यूट तरी झाला पाहिजे तुमचा. लेक्चर बाय डायरेक्शनल झालं पाहिजे, युनि डायरेक्शनल नाही. मी सांगतोय आणि तुम्ही ऐकतोय असं नाही. पूनम सोनवणे, येस सर. माहिती आहे तुला काय यूज नाही केला आपण ट्रान्सफॉर्मर रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये? ठीक आहे, बघा रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये आपल्याला कुठे ट्रान्सफॉर्मर दिसत नाही. त्याचं रिझन असं आहे की रेक्टिफायर आणि इन्व्हर्टर, आता इथे आपण या रेक्टिफायर मध्ये काय करतो, हा जो काही 3 फेज एसी आहे त्याचं कन्वर्जन आपण कशात करतोय, डीसी मध्ये. ओके, म्हणजे या रेक्टिफायरचं आउटपुट काय तुमचं डीसी. त्यानंतर इन्व्हर्टरला आपण इनपुट देतोय डीसी आणि इन्व्हर्टर काय करतोय, इनपुट देतोय डीसी, आउटपुट आहे तुमचं एसी. ठीक आहे, सो ह्या दोघांच्या मध्ये रेक्टिफायर आणि इन्व्हर्टरच्या मध्ये जो सप्लाय आहे तो आहे तुमचा डीसी सप्लाय, आणि ट्रान्सफॉर्मर तुमच्या डीसी सप्लाय वरती वर्क होत नाही. समजतंय का? ट्रान्सफॉर्मर डीसी सप्लाय वरती वर्क होत नाही. बरोबर आहे स्टुडंट? येस सर. ओके, त्यामुळे आपण इथे ट्रान्सफॉर्मर यूज केलेला नाही. ट्रान्सफॉर्मर तुमचा डीसी सप्लाय वरती वर्क होत नाही. ट्रान्सफॉर्मर तुमचा फक्त एसी सप्लाय वरती वर्क होतो, लक्षात राहू द्या. आता त्याचं रिझन काय आहे माहिती आहे कोणाला? ट्रान्सफॉर्मर डीसी वरतीच वर्क, डीसी वरती वर्क का नाही होत डीसी सप्लाय वरती? एनीवन? व्हाय ट्रान्सफॉर्मर डज नॉट वर्क ऑन डीसी सप्लाय? इट्स ओनली वर्क ऑन एसी सप्लाय. व्हाट इज द रिझन? हे बघा ट्रान्सफॉर्मरचं, ही ट्रान्सफॉर्मरची कोर आहे. ओके, त्यानंतर इथे तुमची ही तुमची प्रायमरी वाइंडिंग आहे, राईट. त्यानंतर ह्या साईडला तुमची ही असते तुमची सेकंडरी वाइंडिंग. ठीक आहे, आता तुमची ही जी काही प्रायमरी वाइंडिंग आहे, ही प्रायमरी वाइंडिंग आपण सप्लाय साईडला कनेक्ट केलेली असते, आणि ही जी काही सेकंडरी वाइंडिंग आहे ही तुमची कुठल्या साईडला असते, लोड साईडला. ओके, ज्यावेळेस आपण ट्रान्सफॉर्मरला सिंगल फेज किंवा 3 फेज एसी सप्लाय ज्यावेळेस आपण प्रायमरी वाइंडिंगला देतो, त्यावेळेस काय होतं, ह्या प्रायमरी वाइंडिंग मधून तुमचा करंट फ्लो होतो, राईट. प्रायमरी वाइंडिंग मधनं काय फ्लो होतो, करंट फ्लो होतो. आणि करंट फ्लो झाल्यानंतर त्या करंटचं नेचर कुठलं असणार आहे, आता एसी सप्लाय म्हटल्यानंतर अल्टरनेटिंग इन नेचर. कुठलं असणार आहे, अल्टरनेटिंग इन नेचर, राईट. सो अल्टरनेटिंग नेचरचा करंट असल्यामुळे ह्या वाइंडिंग मध्ये जे काही फ्लक्स तयार होतो त्यांचं नेचर कसं असणार आहे, अल्टरनेटिंग फ्लक्स. इट इज अल्टरनेटिंग फ्लक्स. सो दॅट फ्लक्स इज मूव्ह इन अ कोर. ठीक आहे, त्या फ्लक्सचं नेचर अल्टरनेटिंग असल्यामुळे ते काय होतं, या कोरमधनं फ्लो होता, आणि ह्या कोरमधनं फ्लो होत होत हे कुठे येतात, त्या ते जे काही फ्लक्स आहे ते येतात तुमच्या सेकंडरी वाइंडिंगला. काही जे काही फ्लक्स आहे त्याच्यातले काही फ्लक्स तुमच्या सेकंडरी वाइंडिंगला होता लिंक होता.
आणि त्या अल्टरनेटिंग फ्लक्स सेकंडरी वाइंडिंगला लिंक झाल्यामुळे सेकंडरी वाइंडिंग मध्ये काय तयार होतो, ईएमएफ इंड्यूस होतो, बरोबर. आणि ड्यू टू दॅट ईएमएफ करंट स्टार्ट फ्लोईंग थ्रू द सेकंडरी वाइंडिंग. राईट. कळालं मी काय सांगितलं आता? एवढं समजलंय स्टुडंट? ठीक आहे, जाऊ दे. डायरेक्ट तुम्हाला पण इंटरेस्ट नाही, डायरेक्ट टॉपिक कडे बोलू. सो ही झाली तुमची HVDC सिस्टीमची सिंगल लाईन डायग्राम. त्यानंतर advantages of DC transmission system. It require only 2 conductors for transmission as compared to 3 conductors in a AC system. 3 phase AC system मध्ये आपल्याला 3 कंडक्टर लागतात, DC सिस्टीम मध्ये 2च कंडक्टर लागतात. It is also possible to transmit power through only one conductor by using earth as a returning conductor, causing much saving in a conductor material. Okay, so HVDC system मध्ये आपण एक कंडक्टर यूज करून सुद्धा पॉवर डिलिव्हर करू शकतो बाय रिटर्निंग कंडक्टर, अर्थ कंडक्टर यूज करून. Inductance and capacitance and phase displacement and surge problem are eliminated in a DC transmission. Okay, there is a no skin effect in a DC, therefore the entire cross section of the line conductor is utilized. ठीक आहे. DC सिस्टीम मध्ये फ्रिक्वेन्सी ऍब्सेंट असल्यामुळे जो काही स्किन इफेक्ट आहे तो त्या ठिकाणी ऍब्सेंट असतो. thus the conductor offers less resistance. त्यामुळे काय होतं, कंडक्टर ऑफर्स लेस रेजिस्टन्स. आता स्किन इफेक्ट काय असतो ते काही मी सांगत बसणार नाही, कारण की तुम्हाला त्याच्यातलं काही इंटरेस्टच नाही. ठीक आहे, तर आता जे काय आहे तर सिलेबसचाच पॉईंट कव्हर होईल. there is a no skin effect in DC, therefore the entire cross section of the line conductor is utilized. Then the next advantage of DC transmission system is, since there is a no inductance and capacitor, त्यामुळे स्किन इफेक्ट आणि फ्रिक्वेन्सी ऍब्सेंट मुळे there is a no inductance and capacitor, the voltage drop in a DC transmission is less than a AC line. For the same sending and voltage and the transmission line is less than the AC line of the same sending and voltage and receiving end voltage. Okay, then the next one is for the same working voltage, the potential stress on an insulation of the DC system is near about 70% of the line in the AC system. Hence, DC line required less insulation. For the same working voltage, the potential trace on the insulation of that the AC system, hence the DC line required less insulation. Then the next one is there is a less corona loss in a DC line, which reduce the interference with the communication circuit. Again, this is depends on corona loss is again depends on our frequency. Then the next point or next advantage of DC system or DC transmission system, there is a no stability problem and synchronizing difficulties in the DC transmission. There is a no stability problems and synchronizing difficulty in a DC transmission system. Okay, then the disadvantages of DC HVDC system, high voltage DC transmission system. The electric power cannot be generated at a high voltage in a DC system due to communicating difficulties. The electric power cannot be generated at a high voltage in the DC system due to communicating difficulties. For the transmission of power at the high voltage, the DC voltage cannot be step up. Okay, the DC switchgear have their own limitations due to circuit breakers. Okay, for a transmission of power at a high voltage, the DC voltage cannot be step up. आता का होत नाही त्याचं रिझन मी मगाशी सांगत होतो तुम्हाला ट्रान्सफॉर्मरची डायग्राम ड्रॉ करून. ठीक आहे, सो आता तुम्हाला समजलं असेल, कारण तुम्हाला सर्व माहित होतं त्यामुळे रिप्लाय कोणाचं झालं नाही. ठीक आहे, देन next one is nowadays a high voltage AC transmission system is mostly employed to make a comparison of AC and DC transmission system. Okay, so advantages जर बघितले तर HVAC सिस्टीम ही ऍडव्हान्टेजल आहे किंवा इकॉनॉमिकल आहे.
ॲज कम्पेअर टू HVDC सिस्टीम. सो त्यामुळे आपण HVAC सिस्टीम जनरली यूज करत असतो फॉर ट्रान्समिशन पर्पज. द AC पॉवर कॅन बी जनरेटेड ॲट अ हाय व्होल्टेज. ओके, AC पॉवर आपण हाय व्होल्टेज जनरेट करू शकतो बाय युजिंग AC पॉवर 33 kV or 11 kV. The AC voltage can be step up easily and efficiently to economic limit for transmission by transformer. It can also step down by transformer to any value as per the requirement of distribution and utilization. आता मगाशी सांगितलं की ट्रान्सफॉर्मर तुमचा DC वरती वर्क होत नाही, तो AC वरती वर्क होतो. मग बाय युजिंग HVAC सिस्टीम आपल्याला ज्या ठिकाणी पॉवर स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करायचे आहे, तर कुठल्याही ठिकाणी कुठल्याही लोकेशनला आपण रिक्वायरमेंट नुसार आपण जी काही पॉवर आहे स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करू शकतो बाय युजिंग HVAC सिस्टीम अँड ट्रान्सफॉर्मर. सो HVAC सिस्टीम ही इकॉनॉमिकली आहे. देन द नेक्स्ट पॉइंट इज द मेंटेनन्स ऑफ AC स्विच गिअर इज इझी अँड चिपियर. ओके, जो काही मेंटेनन्स जो आहे HVAC सिस्टीमचा तो कमी आहे ॲज कम्पेअर टू HVDC सिस्टीम, बिकॉज देर इज अ ॲब्सेन्स ऑफ रेक्टिफायर ॲज वेल ॲज इन्व्हर्टर. HVDC सिस्टीम मध्ये ज्या पद्धतीने आपण डायग्राम बघितली, ह्या डायग्राम मध्ये इथे रेक्टिफायर यूज केलेला आहे आणि ह्या साईडला इन्व्हर्टर यूज केलाय. तसं HVAC सिस्टीम मध्ये आपल्याला इन्व्हर्टर आणि रेक्टिफायर यूज करण्याची गरज पडत नाही. का बरं? तर जनरेशन पण AC आहे आणि आपण कंझ्युमर एंड पर्यंत पण AC पॉवर ट्रान्समिट अँड डिस्ट्रीब्यूट करत असतो. बट इन केस ऑफ HVDC जनरेशन AC आहे आणि आपल्याला ट्रान्समिशन DC करायचे, त्यामुळे आपल्याला इथे रेक्टिफायर आणि रिसिव्हिंग एंडला इन्व्हर्टरची गरज पडते. ठीक आहे, सो हे दोन कॉम्पोनंट्स HVAC सिस्टीम मध्ये आपण यूज करत नाही किंवा गरज भासत नाही. ठीक आहे. देन द AC ट्रान्समिशन लाईन्स हॅव मोर कोरोना लॉस विच क्रिएट्स इंटरफरन्स इन कम्युनिकेशन सर्किट. ठीक आहे, सो द मेंटेनन्स ऑफ AC switchgear is easy and cheaper. Then disadvantage of high voltage AC transmission system, it require more conductor material. 3 कंडक्टर लागतात 3 फेज AC सिस्टीम मध्ये ॲज कम्पेअर टू HVDC सिस्टीम मध्ये. त्यामुळे कंडक्टर नंबर ऑफ कंडक्टर वाढले, त्यामुळे कंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी जे मटेरियल लागतो जनरली आपण मी तुम्हाला सांगितलं ACSR ॲल्युमिनियम कोर और ACSR ॲल्युमिनियम कोर स्टील रेनफोर्स जे मटेरियल आपण यूज करतो त्यामध्ये कॉपर आणि ॲल्युमिनियमचं मटेरियल असतं. ओके, सो नंबर ऑफ कंडक्टर वाढले म्हणजे मटेरियलची जी रिक्वायरमेंट आहे ती सुद्धा इन्क्रीज होते. द कन्स्ट्रक्शन ऑफ ॲन AC transmission lines is more complicated than DC transmission line. The construction of HVAC transmission line is more complicated as compared to HVDC system. आता याचं रिझन असं आहे की 3 कंडक्टर आपल्याला असेंब्ली प्रोव्हाइड करायला लागते. HVAC सिस्टीम मध्ये 3 कंडक्टर्स असतात प्रत्येक पेज साठी वेगवेगळे. तर प्रत्येक कंडक्टर साठी आपल्याला इन्सुलेटर म्हणा किंवा टॉवर म्हणा, तर ते जे काही जेवढं काही मटेरियल आहे किंवा जेवढे काही सपोर्टिंग स्ट्रक्चर्स जे आहे किंवा इन्सुलेटर्स आहेत तर त्याची रिक्वायरमेंट आपल्याला वाढते. तसं HVDC सिस्टीम मध्ये 2च कंडक्टर असतात, त्यामुळे जे काही सपोर्टिंग स्ट्रक्चर्स आहे किंवा इन्सुलेटर्स आहे त्यांची रिक्वायरमेंट कमी असते. त्यामुळे कॉम्प्लिकेशन्स HVAC सिस्टीम मध्ये जास्त असतात. ड्यू टू स्किन इफेक्ट द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ऑफ द AC line is more, which increase the losses and correspondingly decrease the efficiency of transmission system. आता मी तुम्हाला सांगितलं की तुमचा जो काही स्किन इफेक्ट किंवा कोरोना इफेक्ट आहे इट्स डिपेंड्स ऑन टोटली फ्रिक्वेन्सी. ओके, आणि व्होल्टेज करंट आणि फ्रिक्वेन्सीवरती डिपेंड असतो. आता HVDC मध्ये फ्रिक्वेन्सी ॲब्सेंट असल्यामुळे तुमचा जो काही स्किन इफेक्ट किंवा कोरोना इफेक्ट आहे तो निग्लेक्ट होतो किंवा निग्लिजिबल असतो. ठीक आहे, बट इन केस ऑफ HVAC सिस्टीम frequency is present, therefore the skin effect and corona effect is more and the losses is also more. So if losses is more then the efficiency is decreases. ठीक आहे, लॉसेस जर वाढले तर तुमची जी काही इफिशियन्सी आहे ग्रिडची किंवा ट्रान्समिशन सिस्टीमची ती डिक्रीज होते. ठीक आहे. देन नेक्स्ट डिसएडवांटेज इज ड्यू टू इंडक्टन्स अँड कॅपॅसिटन्स the voltage drop in the AC line is more than DC line for the same sending end and voltage and load. The inductance and capacitor, the voltage drop in a AC line is more. ठीक आहे, AC लाईन मध्ये जो काही इंडक्टन्स आणि कॅपॅसिटर व्होल्टेज ड्रॉप आहे तो जास्त असतो ॲज कम्पेअर टू HVDC सिस्टीम. दिस मेक्स द व्होल्टेज रेग्युलेशन पुअर. मेक्स द व्होल्टेज रेग्युलेशन पुअर. तुमचा जो काही व्होल्टेज रेग्युलेशन आहे
आता व्होल्टेज रेग्युलेशन आयडियल जसं आपण इफिशियन्सी म्हणतो, आयडियल इफिशियन्सी आपण 100% इफिशियन्सी आपण आयडियली कन्सिडर करतो असतो, तसं व्होल्टेज रेग्युलेशन आपण बिलो 10% जर असेल तर त्याला आपण आयडियल व्होल्टेज रेग्युलेशन म्हणतो. ओके, सो इंडक्टन्स आणि कॅपॅसिटन्समुळे तुमचा जो काही व्होल्टेज ड्रॉप होतो त्याचा इम्पॅक्ट तुमच्या व्होल्टेज रेग्युलेशन वरती होतो. ओके, सो व्होल्टेज रेग्युलेशन इज पुअर in case of HVAC system. Then the next one is the AC transmission lines have more corona loss which create interference in communication circuit. Okay, the AC transmission lines have more corona loss which creates interference in communication circuit or communication system. जर जो काही कोरोना लॉस आहे तो जास्त असल्यामुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे ज्या काही टेलिकम्युनिकेशन लाईन्स आहे त्यांच्या इंटरफरन्स किंवा त्यांच्या कम्युनिकेशन वरती इंटरफरन्स त्या ठिकाणी होत असतो. तर हा एक डिसएडव्हान्टेज आहे HVAC सिस्टीमचा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट इज अ कंपॅरिझन ऑफ AC अँड DC ट्रान्समिशन सिस्टीम. A three-phase, three-wire AC system is employed for transmission of electric power because in this case, power at high voltage can be generated and the voltage can be step up and step down very easily, efficiently by using transformer. हा पॉइंट महत्वाचा आहे. थ्री पेज थ्री वायर्स AC पॉवर आपण ज्यावेळेस थ्री पेज पॉवर ज्यावेळेस आपण जनरेट करतो तर ती पॉवर आपण ट्रान्समिट करू शकतो बाय युझिंग थ्री पेज थ्री वायर सिस्टीमने. थ्री पेज म्हणजे RYB हा थ्री पेज सप्लाय, थ्री वायर म्हणजे R फेजची एक वायर, Y फेजची एक वायर, B फेजची एक वायर. तर थ्री पेज थ्री वायर सिस्टीम आपण ती जी काही पॉवर आहे ती ट्रान्समिट करू शकतो आणि ती जी पॉवर आहे ती हाय व्होल्टेज पॉवर जी आहे इट कॅन बी स्टेप अप अँड स्टेप डाऊन इझिली बाय युझिंग ट्रान्सफॉर्मर. ठीक आहे, AC मध्ये आपण ट्रान्सफॉर्मर यूज करून कुठे पण ती पॉवर कुठल्याही लोकेशनला रिक्वायरमेंट नुसार आपण ती स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करू शकतो इफिशियंटली बाय युझिंग ट्रान्सफॉर्मर. सो हा एक मेन ऍडव्हान्टेज आहे. Therefore, in above discussion, it is clear that high voltage DC transmission is a superior to high voltage AC transmission. Okay, so HVAC system ही best आहे as compared to HVDC. Therefore, it is preferred to adapt high voltage DC transmission. This can be achieved using rectifier inverter to convert AC into DC and vice versa easily, efficiently. The present day trend is toward AC for generation and distribution and high voltage DC for transmission. HVDC सिस्टीम जर आपल्याला यूज करायची असेल ती पण इफिशियंट आहे. मग ती जर इफिशियंटली आपल्याला यूज करायची असेल तर त्यासाठी आपल्याला रेक्टिफायर आणि इन्व्हर्टर त्या ठिकाणी आपल्याला यूज करावं लागेल. आपण रिसेंटली आता करंट डेज मध्ये काय करतो, DC मध्ये आपले लॉसेस पण कमी असतात तर त्यामुळे आपण काय करतो की बाय युझिंग रेक्टिफायर इन्व्हर्टर आपण ती DC ट्रान्समिशन सिस्टम त्या ठिकाणी यूज करतो आणि जनरेशन साठी आपण AC यूज करत असतो. सो ही झाली तुमची HVDC सिस्टीमची सिंगल लाईन डायग्राम. ही सिंगल लाईन डायग्राम व्यवस्थित नोटबुक वरती वन बाय वन स्टेप वाईज व्यवस्थित नोटबुक वरती ड्रॉ करा. व्यवस्थित तुमच्या नोटबुक वरती ड्रॉ करा. HVDC सिस्टीम, सिंगल लाईन डायग्राम ऑफ HVDC सिस्टीम. व्यवस्थित ड्रॉ करा. इथे जनरेटर आहे 11 kV AC. त्यानंतर इथे स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आहे हा T1, त्याला नाव द्या स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. त्याचा आउटपुट जो आहे थ्री पेज AC आहे.
त्यानंतर इथे आपण रेक्टिफायर यूज केला. रेक्टिफायरला 3 फेज एसी आपण इनपुट दिलेलं आहे. रेक्टिफायरचं जे आउटपुट आहे ते आहे तुमचं हाय व्होल्टेज डीसी. ते आउटपुट आपण ट्रान्समिट करतो, पॉवर ती ट्रान्समिट करतो. Then at the end of receiving end, at the end of substation, there is a one inverter. The input of inverter is high voltage DC and the output of inverter is 3-phase AC supply. Okay. Then again by using step down transformer, we have to step down the 3-phase AC up to desired voltage, or according to the requirement, we have to step down that power and deliver to the consumer. So this is the single line diagram of high voltage DC transmission. There is a mainly two main components in HVDC system. First one is a rectifier and second one is a inverter. Rectifier and inverter. So here, what is the function of rectifier? Anyone? What is the function of rectifier? आता मी एक्सप्लेन केला, आता सांगा मला रेक्टिफायरचं काय फंक्शन आहे? What is the function of rectifier and what is the function of inverter? Okay, get what? Okay, then the next point is the characteristics of high voltage power transmission. What is the effect of system voltage and power factor? Okay, so first point is need of extra high voltage transmission. The first point is a reduction in cross section area of conductor. Reduction in cross section area of conductor. If the cross sectional area of conductor is cross-sectional area of conductor is proportional to the line voltage, keeping other parameter constant. Then for more transmission voltage, the cross-sectional area of conductor is less. Okay. Cross-sectional area of conductor and line voltage is inversely proportional. म्हणजे हाय व्होल्टेज लाईन असेल, व्होल्टेज जसं आपण वाढू तसं समजा जो काही क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ कंडक्टर आहे तो काय होतो, कमी होतो. तो हा एक बेनिफिट आहे हाय व्होल्टेज ट्रान्समिशनचं, की आपला जर व्होल्टेज रेंज जर जास्त असेल तर तुमच्या कंडक्टरचा जो काही क्रॉस सेक्शनल एरिया आहे तो रिड्यूस होतो किंवा कमी होतो. त्यामुळे त्याचे जे काही वेट आहे, कंडक्टरचं वेट पण कमी होतं. त्यानंतर कंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी जे मटेरियल लागतं सो ते मटेरियल सुद्धा कमी लागतं. सो पॉइंट परत एकदा सांगतोय, द क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ कंडक्टर इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द लाईन व्होल्टेज. Cross-sectional area of conductor is inversely proportional to the line voltage. If line voltage is increases, then the cross-sectional area of conductor is decreases. Okay. Then the next point is increase the transmission efficiency. To transmit the same amount of power at a same power factor, if the line voltage increases, current magnitude reduce. This cause in a reduction in line losses. So reduction in copper loss, the transmission efficiency increases. If voltage and the current voltage increases, current magnitude reduces. Current काय होतं, व्होल्टेज इंक्रीज झाला, हाय व्होल्टेज ट्रान्समिशन लाईन व्होल्टेज जास्त असतं त्यामुळे करंटचं मॅग्निट्यूड काय होतं, कमी होतं. आणि करंटचं मॅग्निट्यूड जर कमी झालं तर तुमचे जे काही लॉसेस आहे, लाईन लॉसेस, आय स्क्वेअर आर लॉसेस आपण ज्याला म्हणतो, तर ते काय होतं, रिड्यूस होतात. आणि लॉसेस कमी झाले तर तुमची ट्रान्समिशन लाईनची जी इफिशियन्सी आहे ती काय होते,
इन्क्रीज होते. सो हा एक पॉइंट आहे. फर्स्ट पॉइंट मी तुम्हाला सांगितला, रिडक्शन इन क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ कंडक्टर. ठीक आहे. जर व्होल्टेज जर वाढवलं, लाईन व्होल्टेज वाढवलं तर क्रॉस सेक्शनल एरिया कंडक्टरचा काय होतो, कमी होतो. हा एक पॉईंट सांगितला. त्यानंतर इन्क्रीज इन ट्रान्समिशन इफिशियन्सी, व्होल्टेज जास्त असेल, करंटचं मॅग्निट्यूड कमी असतं, करंटचं मॅग्निट्यूड कमी असलं तर तुमचे जे काही जे लॉसेस आहे, लाईन लॉसेस, I2R लॉसेस, ते कमी होतात. आणि लॉसेस जर कमी असले तर सिस्टीमची इफिशियन्सी काय होते, ट्रान्समिशन सिस्टीमची इफिशियन्सी काय होते, इन्क्रीज होते. सो इन्क्रीज इन ट्रान्समिशन इफिशियन्सी. नेक्स्ट पॉइंट इज अ बेटर व्होल्टेज रेग्युलेशन. For a high voltage line, current reduce, which cause in reduction in voltage drop, which further improve the voltage regulation. Losses कमी, efficiency जास्त, voltage regulation better. हा एक पॉइंट आहे. Then increase in transmission capacity of line. The power transmit capacity is directly proportional to the square of sending end voltage. Sending in voltage आणि तुमची जी काही पॉवर ट्रान्सफर कॅपॅसिटी आहे त्यांचं रिलेशन काय आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. इफ सेंडिंग एंड व्होल्टेज इज ग्रेटर देन द पॉवर ट्रान्समिशन कॅपॅसिटी ऑफ ट्रान्समिशन लाईन इज मोर, राईट. सो हा एक पॉइंट आहे, इंक्रीज इन ट्रान्समिशन कॅपॅसिटी ऑफ लाईन. देन नेक्स्ट वन इज अ increase of surge impedance loading. Surge impedance loading is the method of expressing the load carrying capacity of line when it is terminated by a load equal to the surge impedance of line. So it increases the surge impedance loading also. SIL ज्याला आपण सर्ज इम्पिडन्स लोडिंग म्हणतो. सो ते सुद्धा इन्क्रीज होतं. सो वन बाय वन हे जे काही पॉइंट्स आहे ते नोट डाऊन करून घ्या. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ हाय व्होल्टेज पॉवर ट्रान्समिशन. Characteristics of high voltage power transmission. First one is a reduction in cross section area of conductor. First one is a reduction in a cross section area of conductor. Then next is a increase in transmission efficiency. Increase in transmission efficiency. Transmission efficiency is increases because voltage is increases, current magnitude is decreases. If current magnitude is decreases, then line losses means I2R losses is reduces. Therefore, the if losses is reduces, the efficiency of transmission line is increases. Okay, so increasing transmission efficiency. Then next is a better voltage regulation. Better voltage regulation. Then next characteristics is increase in transmission capacity. Increase in transmission capacity of line. Transmission capacity is directly proportional to the square of sending end voltage. It is a square of sending end voltage. If voltage sending end voltage increases, the power transfer capacity of line is increases, right? P is directly proportional to the square of sending end voltage. Square of sending end voltage. V is directly proportional